दर्शन सोलंकी मृत्यू प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे आयआयटी मुंबईवर धक आंदोलन। आयआयटी बॉम्बेला 7 दिवसांचे अल्टिमेट। मुंबई आयआयटी मुंबई पवई येथील संस्थेच्या जातीयवादी वर्तणुकीमुळे दर्शन सोलंकीच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले। यावेळी आंदोलकांनी उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या आणि ती क्षमता असलेल्या दर्शन सोलंकीच्या मृत्यूबद्दल तीव्र संताप व्यक्त करत आयआयटी प्रशासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला। जोपर्यंत आयआयटी कॅम्पस भेदभावमुक्त आणि भयमुक्त होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन वेगवेगळ्या प्रकारे सुरूच राहील असे यावेळी प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी प्रशासनाला सांगितले। यावेळी सिद्धार्थ मोकळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष अबुल हसन खान, ॲड सतीश शिंदे, विश्वास सरदार, मुंबई महिला प्रदेशाध्यक्ष सुनीताताई गायकवाड यांनी आयआयटीच्या डेप्युटी डायरेक्टर आणि रजिस्ट्रार यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन दिले।